तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग आपली डायरेक्ट 9 वाजता होते. रात्री आराम थोडी तब्येत आपली काल जरा धावपळ, 2 दिवस धावपळ झडपळच झाले. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले असेल, इकडून तिकडून पळत होतो. तर आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग आपली संध्याकाळी थोडासा छोटासा मोठासा ब्लॉग पण पाहिजे आपल्याला. तर ब्लॉग नाही केला तरी मजा येत नाही. तर हे बघा, इकडे पडली तसं आमचे ॲक्च्युली काय काय फोटो तसेच राहिले काढायचे. फ्रुट्स एवढे सारे भेटलेले आहेत. तिकडे ते चप्पल काका बिका चानाशे काका बिका आहे. तर आमचे पडीने धनुष्यमाने सगळे फोटो राहिले. तर काही गडबड थोडी झालीच आहे. तर छान झालं प्रोग्राम. ब्लॉग बघितलं असेल, नसेल बघितलं तरी जाऊन बघा. तर आता इकडं होणारे मस्तपैकी मिसळ पाव, ताई देणारे मिसळ, आणि इकडं होणारे पाव गरम तिकडे चालू आहे. बायको माझी पाव गरम करणारे मस्त कुरकुरीत कुरकुरीत नाही, सॉरी कुरकुरीत परत लगेच आले. काल घरी गेले लगेच सकाळी आलेले. बोलते आपल्याला व्हिडिओ बनायचे ना, मग कसं जमणार. तुम्ही बोलवलं. मी बोलवलं ना, तू नाही आली ना, मी बोलवलं. नवीन कुठून घेऊन आली आहे चाप? कोणच घेऊन आले मण्यांचा चाप. तर इकडे आता पावाला असं वडासारखं काढणार आणि इकडे गरम होणार. तर तिकडे भाषी वड्यासारखं काढणार म्हणजे याच्यात वडा जसं भरतात तसं तिने हे दिलेलं आहे. मस्तपैकी बटरमध्ये गरम करा आणि आपण जाऊ आता पिल्लूकडे घेऊन मिसळ आणायला जाऊया. मिसळ पाव खायचा. आज वर्क फ्रॉम होम तर किती झालेलंच आहे. ऑफिसचं काम चालू होतं, आराम झाला आहे थोडासाच. उद्या जायचं ऑफिसला. ही सगळी फळं खायला या तुम्ही पण. तर छान झालं आहे प्रोग्राम. सर्वला जाऊन ब्लॉग मस्त चाललेला आहे. एन्जॉय केलं आहे पोराने पण, मित्रांनी पण खूप हेल्प केलेली आहे छान प्रकारे. तर चला ताईकडे जाऊया, बघूया कशी बनले झणझणीत मिसळ. चला ताईकडे भेटू. बोल व्हिडिओमध्ये, बोल व्हिडिओमध्ये काय काय छान आहे. हे काय आहे? जम्मी पानपुरी. हा, पानपुरी. त्याच्यात पाणी कुठे आहे? सुकी पाहिजे. सॉस टाकलाय. हा, सॉस. आता मी मामाकडे जाणार आहे. ब्लॉग समाप्त. हे दिसत नाही. दिसते का? ही दिसते. हा, उजेडा झाला बाई, माझ्याकडून उजेड. हल्लो आपण झणझणीत मिसळ घ्यायला. कांदा लिंबू तिकडे तयार आहे. हो, असंच पकड. मेकअप नाही. फोटो घेतो. हो वाव, मेकअपची गरज नाही. अशीच काळी चांगली आपल्याला, अशीच चांगली असते. तर काही कारणास्तव आम्ही फोटो थांबण्यासाठी, फोटो काढण्यासाठी ब्लॉग थांबवला. आणि मिसळ बघा, वा कशी केली प्लेट. थोडी नवीन स्टाईलची मिसळ आहे. काय बोलते? हो, जपून खायला लागेल. नाही आज व्यवस्थित खाऊया आपण. पोट पिल्लूची पण आहे बाई इथे. हो बाई, इकडे पण 2 व्हरायटी व्हायला लागल्या. हो, थोडीशी गोडीच मिसळ बनवली जाईल. वा, ही जी उडी मारते अशी आतमधल्या मटक्या उड्या मारतात. हे कांदा लिंबू पण कापून ठेवलाय. सगळं कापून रेडी पोझिशन बाई. भांडी पण खटरा घासून काढलाय सगळं. तर तुम्ही मिनी ब्लॉग बघता की नाही? नक्की बघा. असेल बघा तर बघा. अरे लिंक प्रत्येक ब्लॉगच्या खाली लिंक आहे बाई, डिस्क्रिप्शन मध्ये. बघणार बाई. हा, मग चांगलं. वा, ही जी मिसळ आहे ती कधी पोटात उसळेल असं झालेलं आहे आम्हाला. पाव गरम करा. आणि इकडे पिल्लू बघा, पिल्लू बघा. चला, कोथिंबीर गेली काहीच. ओ, चला आपण आता घरी भेटू मिसळ खाताना, आणि यांना समजेल मग टेस्ट आपण नक्की कशी बनवली. तुम्ही पण माझा व्हिडिओ नक्की बघा. ओके, युनिक आहे. या. हां, पूर्ण रेसिपी बघायची असेल तर इथे मिनी ब्लॉगमध्ये आहे, जाऊन बघा. हिच्या मिनी ब्लॉगमध्ये, इथे नाही, चॅनलमध्ये. हां, हिच्या चिपळूणची सुनबाई. तर मित्रांनो मंडळी, हे बघा, हीच ती मिसळ आपण ताईकडनं आता आणले. त्याला चम्मच द्या आम्हाला. हो, त्याच्यात पण आहे थोडीशी. घेतो मी सगळी चेंज मारून, आणि ह्याच्यातली घेतो मी गरम हे बघा तर्री. वा, बघू आज ताईने युनिक स्टाईलने बनवले. बोलली जरा वेगळी बनवली, वेगळ्या पद्धतीने. ना. तर आता आम्ही पाव घेतो, पाव. आणि देवा मला पाव, आणि हे 2 पाव. लिंबू द्या जरा मला, लिंबू. मस्त लिंबू मारू. हा कर ना. म्हणजे हा मस्त म्हणजे असा बुडवला. हे माझ्या फोनला पण ड्युअल कॅमेरा पाहिजे होता यार. युनिक आहे जरा नाही. पर्सन किती आहे?
मिसळ पावचं पर्सन आमचं दिलंच नाही आम्हाला. पर्सन सोबत काय खाऊन बघूया ना आपण. काय बोलूया? पर्सन पण युनिक आहे. पर्सन पण नीट आहे कारण की आणले आमच्या पप्पांनी. मिक्स आता जो बाईट येईल आता बाहेर असं मिक्स करायचं. पर्सन पाहिजे थांब जा, मला एक पाच खाऊ द्या. संपलं तर चला छान झाले मिसळ, एक नंबर झाले. तर आपण नंतर भेटू एंडिंग करताना. छान असं खाऊ द्या मस्त. तुझा कशी आहे? या संपला. तर मित्रांनो झालेला आजचा व्लॉग झणझणीत मिसळ न्यू स्टाईलची. तर थोडी चेंज होती टेस्ट. तर तुम्हाला बनवायची असेल तर ताईचे तिथे जाऊन चॅनलला बघा. आईच्यामध्ये रेसिपी ब्लॉग नाही, रेसिपी ब्लॉग तिकडे मिनी ब्लॉगमध्ये भेटेल. हा फक्त मी दाखवला आहे तुम्हाला एक डेली ब्लॉगमध्ये. तर छान होती. तर तुम्हाला पण बनवायची असेल तर चिपळूणची सूनबाई आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे, जाऊन बघा आणि बनवा. तर दुसरी एक मिसळ ती पण मी तिला सांगेन टाकायला, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ती छान छान बनवते काय काय, तिला सांगतोय की काय काय टाक. ठीक आहे, तुम्हाला पण बघायला भेटते. तर झाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. इंस्टा FBला पण फॉलो करा. भेटू उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.